मी श्री रंगनाथ गुंडाळ। माझी आणि मॅडमची ओळख ऑनलाईन पद्धतीने झालेली आहे। माझी मुलगी सौ भाग्यश्री महेश बादाम हिची व प्रथमतः अभिजित सरांशी ओळख झाली। त्यानंतर आमचे त्यांचं संभाषण सुरू झालं। 1 वर्षभर आमचं त्यांचं संभाषण चालू होतं। त्यानंतर आम्ही त्यांना इंटेरियरचं काम दिलं। काम सुरू ज्यावेळेस झालं करण्या अगोदर त्यांनी आम्हाला 3D दाखवलेला होता। त्यानुसार माझी मुलगी भाग्यश्री हिने त्याच्यात बऱ्याच काही दुरुस्ती केल्या आणि त्यानुसार त्यांनी ते काम पण चांगल्या पद्धतीने केलेले आहे।
त्यांनी जे काम केलं आहे ते अतिउत्कृष्ट केलेलं आहे आणि इथून पुढे त्यांचं भावी आयुष्यात आणि त्यांच्या कामकाजात प्रगती होवं हीच माझी इच्छा.